मावशी आपलं नाव काय? माझं नाव पद्मा. अच्छा, कुठले आपण? वाशिम. ओके. आणि काय दुखत होतं तुमचं? टोंगळा दुखतो, जास्तीत जास्त टोंगळा. टोंगळा म्हणजे गुडघा, गुडघा. बरोबर आहे? गुडघा. तुमच्या तिकडे टोंगळा बनताय. हो. ठीक आहे. किती दिवसाचा त्रास होता? 4 वर्ष झाले त्रास. आणि 4 वर्षाच्या त्रासात तुम्ही औषध उपचार केला असेल याच्यासाठी? केला पण खूप केला पण काही राहिला नाही. अच्छा. आमच्या इथं तुम्ही आले तर आमचा पत्ता कोणी सांगितला? आम्हाला मोबाईलवर मिळाला. मोबाईलवर मिळाला. आणि आमच्या इथं आपण उपचार केला. किती उपचार झाले आपले? एकच झाला. एकच झाला. एका उपचारामध्ये किती फरक आहे तुम्हाला? लगे पूर्ण फरक पडला. जास्तीत जास्त फरक आहे. जो चमकत होता, चालून देत ना होता, चढून देत ना होता, बसून देत ना होता, आता तसा त्रास आहेत का? काहीच नाही. बरं. आम्ही जे उपचार केलाय त्याच्यात कोणत्या प्रकारचं आम्ही औषध दिलाय का तुम्हाला? औषध दिलं नाही, काहीच गोळी लावायला काही दिलाय का? काहीच दिलं नाही. खायला काही दिलाय का? काहीच नाही. आम्ही जे केलं इथं उपचार केला. हो. बरोबर आहे? हो. आज आपला दुसरा उपचार आहे. हो. जर आज कम्प्लीट ठीक झाला हो. पूर्णपणे, हो. 100% जर आज ठीक आहे हो. तर आपल्याला इथून पुढे उपचाराची ही गरज त्याला नाही आहे. तर आज आपण दुसरा उपचार सुरू करू, दुसरी सिटिंग सुरू करू. किती फरक वाढतो पडतो हे पुन्हा पाहू. काय? ठीक आहे? ठीक आहे. मोकळं सुद्धा याला. पहिले हे वाटी हालतच नव्हती, नाही. आता पूर्ण हालायला लागली ते. ठीक आहे ना? आवाज येते, कट आवाज चालले. लूप सोडायला. आता आवाज कमी झाला असेल ना? हो, कमी झाला. लूप सोडा. येते पण थोडा येते. कवा. ठीक ठीक आहे. लूप सोडा. पुन्हा लूस. लूस. ढिला सोडा. पंजाला ढिला सोडा. दिला. ढिला सोडा. दिला. माहितीला धरायची माझ्याकडे चेहरा करून दोन्ही हात असे हां, हे बघ असं धरा. हां, दाबून धरा आणि ओढून धरा. बस. श्वास घ्या, सोडा. पुन्हा एकदा सोडा. हिला सोडा. सोडून द्या. हिला सोडा पंजाला. आता पुढे त्रास कसा आहे? ओढून त्रास नाही. नाही. फरक पडला पूर्ण? हो. हलका झाला, मोकळा झाला? हलका झाला. जे थोडाफार राहिला होता ते अजून झालं कम्प्लीट? हो, झालं. ठीक आहे. समाधान वाटतंय का? हो ना. आता गुडघ्याचा असं जामपण, जडपण, काहीच नाही. टोचल्यासारखं काही आहे? काहीच नाही. आता तुम्ही चालून पाहिलं तर हलका पडला का? हो. ठीक आहे. आता शिल्लक राहतंय का असलं तरच विचार करू. करायचं नाही म्हणतो मी, विचार करू. हो. असलं तर कसं करायचं मला फोन करून विचारून घ्या. काय? ठीक आहे?